शेतकरी आणि आदिवासींच्या प्रश्नासाठी बच्चू कडू आता पुन्हा एकदा आक्रमक झालेत। मेळघाटातला संघर्ष आणि सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आठवण करून देण्यासाठी ही पदयात्रा निघालेली आहे। पदयात्रेचा आज आता दुसरा दिवस आहे आणि पदयात्रेच्या माध्यमातून बच्चू कडू मेळघाट पिंजून काढणार आहेत। 9 मार्चला सलोना ते चिखलदरा इथं या महापदयात्रेचा समारोप होणार आहे। यापूर्वी पोलिसांनी बच्चू कडूंना नोटीस बजावलेली आहे। नोटीशीवर बच्चू कडूंनी आक्षेप घेत कधी आमच्या डोक्यामध्ये भगतसिंग येईल हे सांगता येत नाही असा इशारा दिलाय। पोलीस डिपार्टमेंटला सांगायचं आहे का आम्ही हे करू नये ते करू नये, पण इथे रोज माणसं मरतात, त्याच्यासाठी काय करावं? आमची यात्रा शांततेत जायची असेल तर सरकारनं शांततेनं निर्णय घेतले पाहिजे ना। यात्रा उग्र होण्याच्या अगोदर निर्णय घेतले पाहिजे। जरी गांधीजीच्या मार्गाने सुरू केली आणि सरकार लक्ष घालत नसन तर आमच्या डोक्यातला भगतसिंग कधी जिवंत होईल हे सांगता येत नाही।